पुदिन्याचे तेल कोमट करून त्या पाण्याने गुळण्या केल्या तर काही दिवसातच घोळण्याच्या समस्यापासून आराम मिळतो. किंवा कोमट पाण्यामध्ये पुदिन्याची स्वच्छ पाने धुवून टाकली व ते पाणी उकळून पिल्याने घोळण्याच्या समस्या दूर होऊ शकतात. 1 ग्लास पाण्यामध्ये कोमट पाणी घेऊन त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे दालचिनी पावडर मिक्स करून सेवन करा. थोड्याच दिवसात फरक पडेल. रात्री झोपताना 1 लसणाची पाकळी कोमट पाण्याबरोबर गिळून टाकायची. त्याच्याने सुद्धा घोळण्याच्या समस्यांपासून मुक्ती मिळू शकते. ऑलिव्ह ऑइलचे काही थेंब नाकामध्ये टाकल्याने श्वास घेण्याची समस्या दूर होऊन घोळण्याच्या क्रिया कमी होतात. साजूक तूप थोडेसे गरम करून त्याचे काही थेंब नाकात टाकल्यास त्याच्यापासून सुद्धा घोळण्याच्या समस्या दूर होतात. रोज रात्री झोपताना गरम दुधामध्ये 1 चमचा हळद घालून उकळून ते दूध सेवन करा. त्यामुळे श्वास घेण्यामध्ये सोपे जाते. तसेच आपल्या शरीराचे वजन कमी करा. स्मोकिंग करू नका.